नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. रात्रीचं स्वागत करतो. तर आता आहे आपल्या रात्रीची धमाल मस्ती एन्जॉयमेंट पूर्ण एकाच दिवशी दाखवणार आहे. मी एकाच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. बघू एक पार्टमध्ये 2 पार्टमध्ये कसं करता येईल ते. तर बघा तुम्ही पूर्ण ब्लॉग आणि एन्जॉय करा. चला मग स्टार्ट करूया. झाला आनंद भक्त जनाला, आदि वंदितो गणाला. नाच नाच नाच
संकेत आला तर
खुशाल कोंबडी साखू ठेवा मामी आलो गावा मामी आलो गावा खुशाल कोंबडी साखू ठेवा मामी आलो मामी आलो गावा मामी आलो गावा खुशाल कोंबडी साखू ठेवा मामी आलो Yeah.
चांगला बोल असं लागला म्हणजे असं पाय आणते पाहिजे 5 मिनिटं नाचलं ए 5 मिनिटं आवाज नाचला तर फुगड्या हे संकेताने गेल्यावरची भारी बोललेला संकेता भारी बोललेला संदीपानं बोल हा गाणं मला कुठलं आहे तो काय बोलतात नाही बोलतात आम्ही केव्हा चाहतो रुपया गाणं नाही आपलं. मोठेला बरोबर हा? हो मोठ्या आहे मोठ्या आहे हे मोठे आले मोठी घेते आई सवय करा आला कोरोना गेला कोरोना ए मग काय गाणं बनवतोय लवकर बोला त्याला सुरू करूया आपण ते बोलतो इथे पाहिजे पाया पाय देऊन करा रे स्टार्ट करा शुरू होते खत्म हो गया चालेल चालेल आपल्या 10 वेळा तेच गाणं चालेल गणपती याला बघायचा एकदम असं हे करून ठेवतो एक पाय तळायचं एक पाय आम्ही निघाले एक पाय कुठं म्हणून सरकतो राहते गुपचूप खाऊ माझ्या नाण्याचं धोतर सुटलं फुगडी गाणं पाहिजे होतं ना घ्या ना गाणं हो गायब होतं